पण फक्त सगळ्यांनी एवढं लक्षात घ्या, की मी आत्ता कोणालाही अनम्यूट करत नाहीये. संजना माता जी आहेत आपल्याबरोबर त्या तुम्हाला नक्की गाईड करतील. आपण अध्ययन वर्गाच्या शेवटी मी तुमच्यासाठी 15 मिनिटं देईन नक्की. त्यामध्ये तुमच्या सगळ्या शंका तुम्ही विचारा. तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये असेल ते, पण आधी सगळं जाणून घ्या प्लीज. आणि म्हणून मी तुम्हाला आत्ता अनम्यूट करत नाहीये. तर सगळ्यांनी आता आपल्या अध्ययन वर्गाकडे नीट लक्ष द्या. तर सगळ्यांचं खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप आनंद आहे आणि खूप म्हणजे या या उपक्रमासाठी जो प्रतिसाद मिळतोय, आपण 25 बॅचेस पूर्ण केल्या गेल्या महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये. ही आपली 25 बॅच नंतर 26वी बॅच आहे. खूप आनंद आहे आणि म्हणूनच या आनंदासाठी ज्यांचा आनंद, ज्यांच्यात द्विगुणित शतगुणी अशा ज्यांना आनंद होतोय त्या भगवंतांना आपण वंदन करूया. साष्टांग दंडवत करते मी इथूनच. इस्कॉन बंगलोरचं हे टेम्पल आहे आणि या श्री श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया आपण. श्री श्रीला प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊया. त्यांना साष्टांग दंडवत करते आणि नामनिष्ठ प्रभूजी या मंदिराचे जे अध्यक्ष आहेत, ज्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे, त्या अध्यक्षांना माझा सादर प्रणाम आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला, ज्यांचा या उपक्रमामध्ये खूप अथक परिश्रम आहेत. म्हणजे आता मी साधा हा इंटरनेटचा थोडा वेळ इश्यू आला तर 2 मिनिटासाठी किती आपल्याला फाईट करायला लागतं, किती आपल्याला नक्कीच ते परत मिळवण्यासाठी आणि ते नेटवर्क येण्यासाठी खूप आपल्याला ट्राय करायला लागतो. तसंच या उपक्रमामध्ये इतके कष्ट आहेत, की प्रत्येकाने म्हणजे टेक्निकल टीम म्हणू नका, की ज्या टीचर्स आहेत, जे व्हॉलंटियर्स आहेत, जे अध्ययन वर्गामध्ये जे बॅक ऑफ द म्हणतात ना आपण, जे बॅकस्टेजला आहेत, त्या सगळ्यांचे खूप परिश्रम आहेत आणि म्हणून या सगळ्या टीमला माझा सादर प्रणाम करते आणि आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करतोय. आपल्या या अध्ययन वर्गाचं स्वरूप काय असणार आहे आणि कशा प्रकारे कुठून हा सुरू केला गेलाय आणि मग मला सगळ्यात सुरुवातीला चॅटमध्ये उत्तरं द्या हो माझ्याशी. आपण सगळे कुटुंबासारखे छान राहणार आहोत आणि मस्तपैकी आपण संवाद साधणार आहोत. तर मला तुम्ही सांगा, की इस्कॉन या इन्स्टिट्यूट म्हणजे या संस्थेचं फुल फॉर्म माहिती आहे का? नो साउंड माताजी, कुणाला आवाज येत नाहीये. माताजी, आवाजाचा प्रॉब्लेम आहे अजून? ऑडिबल आहे ना? येस. ओके, ओके. ग्रेट. प्लीज तुम्ही नेटवर्क चेक करा सगळ्यांनी. तर मला इस्कॉनचा फुल फॉर्म सांगा. इस्कॉन म्हणजे काय आहे? तुम्ही इस्कॉन थ्रू हा कोर्स केला जातोय. चला आपण 18 दिवसाचा कोर्स आहे. रजिस्ट्रेशन करूया. तर कुणाला माहिती आहे? कोणी प्रयत्न करू शकेल? ओके, ठीक आहे, ठीक आहे. हरकत नाही. डोंट वरी. पहिलाच दिवस आहे आणि मी तुम्हाला खूप प्रश्न विचारणार नाहीये. येस, तनुजा माताजीने उत्तर दिलेलं आहे. हरे कृष्ण. खूप छान. इंटरनॅशनल सोसायटी ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस. तर ऑफच्या जागी फॉर येईल माताजी. कृष्ण भावना भावित जी संघटना आहे, जी कृष्ण भावनेचा प्रसार करते आणि अशा या संघटनेचं नाव आहे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. असं या इस्कॉनच्या मँगलोर या मंदिरातर्फे हा उपक्रम राबवला जातोय. गेले 25 बॅचेस, जसं मी म्हटलं, जसं हे पॅन्डेमिक सुरू झालं, जसा कोविडचा हाहाकार झाला आणि त्याच्यानंतर जो प्रत्येक जण घरामध्ये अडकून पडला होता, त्या प्रत्येकाच्या मानसिक, शारीरिक गोष्टींमध्ये खूप काही घटना आणि खूप काही बदल घडत होते. या सगळ्यांमध्ये या सगळ्या अध्ययन वर्ग, निरनिराळे आपले उपक्रम आहेत, निरनिराळ्या इन्स्टिट्यूट्सनी खूप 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 प्रयत्नांनी घरामध्ये बसून लोकांपर्यंत गोष्टी पोहोचवल्यात आणि त्याच्यातलाच हाच एक उपक्रम आहे, जो इस्कॉन बंगलोरचं हे मंदिर आहे. त्याचे अध्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी आणि त्यांनी हा उपक्रम जून महिन्यामध्ये सुरू केला आणि त्याच्यानंतर या बॅचेस एक एक करत करत छोटं, आपण म्हणतो ना, एखादं छोटं मूल कसं वाढतं तसं या उपक्रमाची सुरुवात इतक्या छोट्या प्रमाणावर सुरू झालेली प्रत्यक्ष प्रभूजींनी सुरू केली आणि त्याच्यानंतर 5, 10, 15, 20, 25 आज जवळजवळ 500 टीचर्स आहेत आणि आपण जवळजवळ 6 ते 7 लाख लोकांपर्यंत भगवद्गीता घरोघरी पोहोचवलेली आहे. आणि असा इतका सुंदर उपक्रम आहे, की ज्याची ही सुवर्ण संधी अध्ययन वर्गाची मला तुम्हाला देण्याची आणि हे शिकवण्याची ही सुवर्ण संधी भगवंतांनी दिलेली आहे. आणि तुम्हाला आज या संधीचा इतका सुंदर लाभ घेता येतोय, की तुम्ही घरामध्ये बसून भगवद्गीतेचं अध्ययन करू शकताय. याचा खूप आनंद आहे आणि त्या भगवंतांना याचा शतगुणी आनंद आहे. तर आपण थोडीशी सुरुवात मी एक 15 मिनिटं, 20 मिनिटं याच्यावर देणार आहे. खूप नाही. तुम्ही मला शंका नंतर विचारा. तर असं या कोर्सचं थोडंसं इंट्रोडक्शन द्यायचं आहे. म्हणजे काय आहे, साधारण संक्षिप्त आहे. मग हे भक्ती वेदांत, मग हे ज्यांना आपण साष्टांग दंडवत केला, या भक्ती वेदांत श्री श्रीला प्रभुपाद हे फाउंडर आहेत.
यांनी इस्कॉनची स्थापना केली आणि पहिली इस्कॉन 1966 साली ज्यांनी न्यूयॉर्कमध्ये पहिलं इस्कॉन स्थापिलं, जे दुर्दैवाने आपल्या देशात नसून परदेशात होतं आणि त्याचं कारणही पुढे मी सांगणार आहे. असे हे श्री श्री भक्ती वेदांत श्रीला प्रभुपाद जे या फाउंडर आहेत ज्या इस्कॉनचे, ज्यांनी निर्मिती केली आणि ज्यांनी अनेक इस्कॉनची मंदिर अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये, जे आपण पुढे जाऊन बघणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी या मंदिरांची निर्मिती केली आणि या कृष्ण भावनेचा प्रसार कशा प्रकारे केला आहे. असे हे श्रीला प्रभुपाद आणि त्यांना वयाच्या 5व्या वर्षापासून ज्यांच्या मनामध्ये कृष्ण भावनेचं बीज रोवलं गेलं होतं, असे हे श्रीला प्रभुपाद तुम्हाला इथे दिसत आहेत, ज्यांनी जगन्नाथ यात्रेची सुरुवात केली, ज्यांना वयाच्या 5व्या वर्षी कृष्णाचं इतकं प्रेम, इतकी भक्ती होती की त्यांनी वडिलांशी हट्टाने रथ एक बनवून घेतला आणि जगन्नाथाची यात्रा सुरू केली. आणि हीच जगन्नाथ यात्रा आपण गेल्या आठवड्यात बघितली कलकत्त्याला, की ज्याचा इतका सुंदर आणि भव्य उत्सव केला जातो साजरा. अशी ही जगन्नाथ यात्रा या प्रभुपादांनी त्यांच्या वयाच्या 5व्या वर्षी सुद्धा आपल्या वडिलांकडून हट्टाने ती गोष्ट घेऊन आपल्या सवंगड्यांसह ते सुरू केलं. मग त्यांनी पुढे जाऊन अनेक सत्संग, मग पुढे जाऊन त्यांनी बऱ्याच गोष्टींचा प्रसार त्यांना जमेल तसा केला. ते गृहस्थ आश्रमामध्ये होते, ते तेव्हा त्यांना बायको मुलं त्यांनी लग्न केलेलं होतं. परंतु काही काळाने मग 1932 साली त्यांनी तो दीक्षा घेतली, आपल्या गुरूंकडून दीक्षा घेतली, जे सरस्वती जगन्नाथ महाराज त्यांचे गुरु. आणि त्यांच्या गुरूंनी त्यांना दीक्षा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की या कृष्ण भावनेचा तू प्रसार करायचा आहेस. भक्ती वेदांत सरस्वती महाराज, सॉरी, तर त्यांचे गुरु जे आपल्याला इथे दिसत आहेत, मी पुढे जाऊन आपल्याला गुरु परंपरेतनं सगळ्या गुरूंची नावं सांगणार आहे. तर असे हे श्रीला प्रभुपाद ज्यांनी 1965 साली, मग जेव्हा त्यांना काही कल्पना आली, त्यांनी आधी भारतामध्ये खूप प्रयत्नांनी कृष्ण भावनेचा प्रसार केला, पण दुर्दैवाने त्यांना तितका प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणूनच त्यांच्या गुरूंच्या आज्ञेने, भक्ती वेदांत सरस्वती महाराज त्यांच्या आज्ञेने त्यांनी सांगितलं, फक्त जगात, फक्त भारतातच नव्हे तर तू या पूर्ण जगामध्ये या कृष्ण भावनेचा, की प्रत्येकाच्या मनात कृष्ण निर्माण कर, प्रत्येकाच्या मनात कृष्ण भावना निर्माण कर, अशा या कृष्ण भावनेचा तुला प्रसार करायचा आहे. ज्यांनी आज्ञा दिली प्रभूंना, ज्यांनी प्रभुपादांना आज्ञा दिली, त्या गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी संन्यास घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला कृष्ण भावना प्रसार करण्याच्या मध्ये झोकून दिलं. आणि इतकं झोकून दिलं की न्यूयॉर्कमध्ये जाऊन काही लोकांसह, फक्त टाळ मृदुंगासह त्यांनी काही वेळ संकीर्तन केलं. तिथूनच कुठेतरी त्या इस्कॉनच्या निर्मितीची बीजं रोवली गेली आणि तिथूनच मग इस्कॉनची निर्मिती झाली. असे हे इस्कॉनचे अनेक मंदिरं त्यांनी अनेक देशात बांधली, त्यांनी अनेक मॅगझिन सुरू केले आणि अनेक पुस्तकं लिहिली, की आपला रात्रंदिवस त्यांनी फक्त त्या कृष्ण भावनेच्या प्रसारामध्ये झोकून दिलेलं स्वतःला, की अन्न पाण्याची सुद्धा त्यांना तमा होती, की फक्त जगण्यापुरतं खाल्लंय आणि तेवढी झोप घेतली, निद्रा घेतली, की रात्री 2 तास झोपले तरी पण ते पुन्हा उठून त्यांचा उपक्रम, त्यांच्या मनामधल्या ज्या भावना होत्या आणि त्यांना जे लोकांपर्यंत पोहोचायचं होतं ते सगळं त्यांनी आपल्या कागदांवर नोंदवलं आणि त्याच्या पुस्तकात पब्लिश केली गेली. अशी ही अनेक पुस्तकं, असे हे श्री श्री राधा गोविंदांचं मी मंदिर सांगितलं. मग जे इस्कॉनचं मंदिर, की जे प्रभुपादा पॅलेस ऑफ गोल्ड म्हणून USA मध्ये आहे, व्हर्जिनियामध्ये, जे UK मध्ये आहे, जे युक्रेनमध्ये आहे. आपण आत्ताच युक्रेनमध्ये ज्यांनी युद्धाला तोंड दिलं, अशा या युक्रेनमध्ये इस्कॉननी खूप मदत केली, की जे बेघर झाले किंवा अनेक लोकांना अन्नदान केलं आणि अनेक जागोजागी जाऊन इस्कॉननी या जिथे युद्धाची सगळी वातावरण झालेलं होतं, अशा ठिकाणी जाऊन लोकांना अनेक मदत केली. साऊथ आफ्रिकेमध्ये मंदिर आहे आणि मायापूर ही जी राजधानी आहे, मायापूर हे भारतामध्ये जे स्थान आहे, जिथे या इस्कॉनला राजधानी इस्कॉनची म्हटली जाते, तिथे त्यांचं मूळ सगळं आहे, की जिथूनच सगळ्या उपक्रमांना आणि अनेक गोष्टींना प्राधान्य दिलं जातं. जे जयपताका स्वामी महाराज, जे राधा स्वामी प्रभू मी म्हटलं, जे नामनिष्ठ प्रभू, जे या मंदिराचे अध्यक्ष, त्यांचे ते गुरु आहेत. आणि असा हा शिष्य संप्रदाय आहे की ज्यांनी या गोष्टीची सुरुवात केली. हे श्रीला प्रभुपाद राधा गोविंद आपल्याला इस्कॉनचं मंदिर दिसतंय आणि त्यांच्या बाजूलाच या श्रीला प्रभुपादांची सुद्धा या मूर्तीची स्थापना केलेली आहे. अशा या मंदिराचे
प्रत्यक्ष आहेत नामनिष्ठ प्रभूजी, जे मी आता तुम्हाला मिळालं HD नामनिष्ठ दास प्रभूजी, की जे प्रत्यक्ष शिकलेले आहेत. IIT कानपूर मधनं ज्यांनी बीटेक केलेलं आहे, पण स्वतःला नंतर कुठेही त्या गोष्टींमध्ये न रमता त्यांनी स्वतःला या भावनेमध्ये, की थोडे दिवस त्यांनी अगदी जे काही असेल ते पोटपूजेसाठी त्यांनी नोकरी केली, परंतु त्यांचं मन त्याच्यात रमलं नाही आणि कुठेतरी ते फक्त त्या भावनेच्या प्रसारासाठी, कृष्ण भावनेचा प्रसार आपल्याला करायचा आहे, त्या भावनेपायी त्यांनी इस्कॉनचं बंगलोर मंदिर जॉईन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला त्या गोष्टीमध्ये वाहून घेतलं. अशा या भगवद्गीतेचं अध्ययन, मग मग या इस्कॉनच्या टेम्पलमध्ये अनेक अनेक वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास केला जातो, जो ऑफलाईन आपण बघतो की अनेक मंदिरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे या वेदांचा, शास्त्रांचा अभ्यास केला जातो, ज्या उपनिषदांचा अभ्यास केला जातो, तर त्याचपैकी हे भगवद्गीतेचं, जे भगवद्गीतेचं अध्ययन तिथे प्रत्यक्ष मंदिरांमध्ये होतच, परंतु ज्याचा प्रत्येकाला फायदा व्हावा आणि ज्याचा प्रत्येकाला लाभ घेता यावा आणि या स्पेशली या कोविडच्या सिच्युएशन्स मध्ये, या परिस्थितीमध्ये लोकांपर्यंत त्यांच्या मानसिकतेला कुठेतरी सुदृढता यावी, कुठेतरी त्यांना ते बळ मिळावं आणि कुठेतरी या आध्यात्मिक मार्गावर मनाची शांती मिळावी, या सगळ्या एका सुंदर अशा हेतूने या उपक्रमाची सुरुवात झाली. आणि म्हणून या स्लाइड्स काही काही इंग्लिशमध्ये असतील, पण मी प्रत्येकाचं तुम्हाला मराठीत ट्रान्सलेशन करून सांगणार आहे, कारण स्टँडर्ड काही स्लाइड्स आहेत ज्या आम्हाला मराठीमध्ये आपल्याला, म्हणूनच पुढे जाऊन मी सांगणार आहे आपल्याला, खूप जसं संजना माताजी आता व्हॉलंटिअरिंग करतायत, आपल्याला अशा अनेक प्रतिनिधींची आता अजून वाढ करायची की जे आपल्याला खूप काम आहे करायला, की ज्याच्यामध्ये आपल्याला या, जसं मी म्हटलं, या उपक्रमामध्ये या मराठीचा जो लँग्वेज, ही 12 लँग्वेजेस मध्ये भगवद्गीता अध्ययन केलं जातं. त्याच्यापैकी एक आपली ही मराठी भाषा आहे, ज्याचा आता कुठेतरी नोव्हेंबर डिसेंबर नंतर 2021 नंतर एवढी डेव्हलपमेंट झालेली आहे आणि कुठेतरी हा विकास व्हायला आपल्या या सगळ्या भक्तांचा आणि प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींचं मार्गदर्शन आणि भगवंतांची कृपा, ज्या प्रभुपादांच्या मार्गदर्शनाखाली की ज्यांनी हे सुरुवात केली आणि ही जी भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, जशी आहे तशी. आणि म्हणून या भगवद्गीतेच्या बद्दल सांगताना सांगतायत की याचे सगळ्या प्रॉब्लेमवर, म्हणजे तुमच्या प्रॅक्टिकल, तुमच्या भौतिक जगामध्ये प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन तुम्हाला या भगवद्गीतेच्या श्लोकांमध्ये मिळणार आहे. याला एक स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलं गेलेलं आहे. महात्मा गांधींनी याला स्पिरिच्युअल डिक्शनरी म्हटलंय. आईन्स्टाईननी याला पुढे जाऊन अनेक गोष्टी, की ज्या मोठ्या मोठ्या महान लोकांनी भगवद्गीतेचं अध्ययन केलंय, त्यांनी भगवद्गीतेविषयी काय सांगितलंय, की वेन आय रीड भगवद्गीता अँड आय रिफ्लेक्ट अबाउट हाऊ, की कशा प्रकारे भगवंतांनी याची, की हाऊ गॉड क्रिएटेड दिस युनिवर्स, की कशा प्रकारे प्रत्येकाची निर्मिती ही या भौतिक या सगळ्या प्रकृतीची निर्मिती ही भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणूनच या आध्यात्मिक मार्गावरती आज आपण या भगवद्गीतेचं अध्ययन कसं करणार आहोत. मग कुठेतरी ही भगवद्गीता इस्कॉनचीच का, मग काय याच भगवद्गीतेविषयी सांगितलंय, तर त्याचं महत्व काय तुम्हाला या चित्रामध्ये दिसतंय, की जे मी म्हटलं श्रीला प्रभुपाद, की ज्यांनी जशी आहे तशी आपल्यापर्यंत ही भगवद्गीता कशी पोहोचवली, की त्यांचे गुरु भक्ती वेदांत सरस्वती महाराज, त्यांचे गुरु जगन्नाथ बाबाजी महाराज, बरेच, मग ह्या सगळ्यांची नावं, हा सगळा गुरु संप्रदाय आहे. आणि जो वैष्णव, जे हा जो संप्रदाय, हा गुरु परंपरेतून आलेला आहे. आणि म्हणूनच भगवंतांचा संदेश कुठेतरी अनब्रोकन चेन ऑफ डिसिप्लिन सक्सेशन, म्हणजे कुठेतरी न तुटणाऱ्या या साखळीतून, कारण तो भगवंतांपासून जे कृष्ण आपल्याला दिसतायत आणि मग ब्रह्मा दिसतायत, नारद मुनी दिसतायत, व्यास मुनी त्यांचे शिष्य, या सगळ्यांच्या मार्गे हा आपल्यापर्यंत भगवद्गीता जशी आहे तशी पोहोचवली गेली आहे, की जशी ती भगवंतांच्या मुखकमलातून आलेली आहे. कुरुक्षेत्रावर भगवंतांनी अर्जुनाला ज्या प्रकारे जो उपदेश केलेला आहे 45 मिनिटं, तो उपदेश जसाच्या तसा श्रीला प्रभुपादांनी आपल्यापर्यंत या गुरु परंपरेतून पोहोचवलेला आहे. एक मिनिट, खूप मी सखोल, आता खूप खोलामध्ये काही गोष्टींच्या नंतर आपल्याला जायचंच आहे. गुरु परंपरा काय आहे किंवा कशा प्रकारे, तर कुठेतरी लक्षात घ्या की याला गुरु परंपरेतूनच का, कारण मग ती जशीच्या तशी. मग एखादं उदाहरण द्यायचं झालं, की झाडावरचा आंबा तोडताना तो जर डायरेक्ट तोडून आणला आणि त्याला दगड मारून तोडला तर तो खराब होईल हो खाली.
पण तोच जर एखाद्याने तोडला, दुसऱ्याने त्याच्या हातात दिला, तिसऱ्याने पिशवीत ठेवला, चौथ्याने तो जाऊन टोपलीत ठेवला आणि अशा प्रकारे जो तो आंब्याचं व्यवस्थित जतन केलं जातं आणि तो व्यवस्थितपणे मग त्या टोपलीत नेऊन ठेवला जातो. त्याच प्रकारे मग कुठेही या भगवद्गीतेचं म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अपभ्रंश नव्हता किंवा कुठलीही गोष्ट कुठल्याही न तुटता, जी साखळी न तुटता गुरु परंपरेतनं आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मग हे खूप मोठं पुस्तक आहे हो. हा मोठा ग्रंथ आहे गीता म्हणजे भगवद्गीता. मग तो फक्त 18 दिवसामध्ये शिकवणं खूप कठीण आहे. 18 दिवसामध्ये फक्त भगवंत आणि अर्जुनाच्या संवादांना कुठेतरी जाणून घ्या आणि तो संवाद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचंच एक ध्येय काय आहे, की कुठेतरी तुम्ही पुढच्या अभ्यासाला सुद्धा सुरुवात करावी, की हे 18 दिवसांचं अध्ययन करून इथेच फुल स्टॉप देऊ नका. कुठेतरी याच मार्गावरती स्वतःला अजून उन्नती करण्यासाठी, आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी, सखोल अभ्यासासाठी तुम्हाला तयार करणं. हे या 18 दिवसांच्या कोर्सचं तुम्ही म्हणाल, की 18 दिवसामध्ये सगळी भगवद्गीता प्रत्येक श्लोक आणि श्लोक आम्हाला कळला पाहिजे. प्रत्येक श्लोकाचं पठण झालं पाहिजे. कठीण आहे हो. कारण वेळ आपल्याकडे 1 तास आहे. त्या वेळेअभावी प्रत्येक अध्याय थोडा मोठा आहे, थोडा लहान आहे. काहीमध्ये 20 श्लोक आहेत, काहीमध्ये 37 आहेत, काहीमध्ये 42 आहेत, काहीमध्ये 72 आहेत. शेवटच्या अध्यायात 76, 78 श्लोक आहेत. इतके सगळे श्लोक आणि त्याची सगळ्याची अनुवादन करून आणि त्याचा सगळ्याचा अर्थ समजावणं त्याला पूर्ण दिवस घेतला तरी कमी पडेल हो. तर मग 1 तासाची काय गोष्ट? म्हणूनच सांगण्याचा उद्देश, की त्यासाठी तुम्हाला तयार करणं आणि पुरेपूर तुमच्यापर्यंत पोहोचवणं. मग खात्रीच बाळगा, की मग एका दुसऱ्या अध्यायावरनं तुम्हाला कळणार नाहीये. पण तुम्हालाही ते सातत्य राखणं गरजेचं आहे. कारण वेळ नाहीये तर ज्या निष्ठेने, ज्या श्रद्धेने या अध्ययन मार्गावर आलेले आहात, तर कुठेतरी मग ते अर्धवट सोडू नका. पहिला, दुसरा समजत नसेल विचारा. निश्चित प्रयत्न आहे. माझ्याकडून माझा पूर्ण प्रयत्न असेल, की तुमच्यापर्यंत तो संवाद तंतोतंत पोहोचवावा आणि संक्षिप्त नाही तर सखोल जितका करता येईल तितका माझा प्रयत्न असेल. परंतु तुमचं सातत्य हे तितकंच महत्वाचं आहे. तुम्ही कुठेतरी 2-3 अध्यायावरनं सोडून दिलाय, ही लेफ्ट, ही शी लेफ्ट असं जर झालं, तर मग तुम्हाला त्या 18 दिवसांपर्यंत पोहोचणं कठीण आहे. आणि म्हणूनच हा एक विनंती माझ्या सूचना आहे, की तुम्ही निश्चितच आपलं सातत्य जरूर राखा. मग काय असणार आहे या 18 दिवसामध्ये? तर प्रत्येक दिवशी एक अध्याय असणार आहे. प्रत्येक दिवशी 1 तास क्लास असणार आहे 11 ते 12. मग 10:50 ला आपण लॉग इन करायचंय. कारण 10:50 ला मी स्वतः पण डॉट 10:50 ला याचा प्रयत्न करतेच 99.99 अगदी 99.99 काही वेळा माझ्याकडनं इंग्लिश शब्द येतील. त्यासाठी क्षमस्व. काही आपल्या बोलीभाषेमुळे आणि आपल्या रोजच्या व्यवहारामुळे ते येणं थोडं अ, ओघाचं असतं. परंतु नक्की मी कटाक्षाने ते टाळते. आणि म्हणूनच असा हा 1 तास आपला अध्ययन वर्ग रोज असणार आहे. 10:50 ला आपण सगळ्यांनी जॉइन करा वर्ग आणि त्याचप्रमाणे मग आपण थोडा वेळ श्लोक म्हणूया. आपल्याला भजन म्हणायला सुद्धा बरेच आपल्याबरोबर भक्त आहेत. संजना माताजी पण आपल्याबरोबर आहेत. तर आपण निश्चितच थोडं भजनानी आणि सुंदर अशा श्लोक पठणाने याची सुरुवात करणार आहोत. मग प्रत्येक दिवशी एक अध्याय घेतला जाणार आहे. आज फक्त ओळख दिवस आहे म्हणून थोडा जास्त वेळ लागेल, नाही तर निश्चित प्रयत्न असेल की 12 ते 12:05 पर्यंत आपला अध्याय संपलेला असेल आणि त्याच्यानंतरची 10 मिनिटं आपण प्रश्नोत्तरासाठी देऊ. पण आज तुम्ही ओरिएंटेशन आणि दोन्ही जाणणार आहात. तर मग तुम्हाला माहिती मी संक्षिप्त द्यायचा प्रयत्न करीन. पण मग ती पुन्हा तुम्ही मला तुमच्या मनात शंका असतील म्हणून मी 11:35 ते 40 पर्यंत निश्चित आणि त्यानंतर आपण अध्याय एक पहिला आज खूप मोठा नाहीये, पण निश्चितच तितकाच महत्वाचा आहे कारण ती कुठेतरी सुरुवात आहे. आणि म्हणून प्रत्येक दिवशी एक अध्याय असेल. त्याचे सगळे महत्वाचे मुद्दे निश्चित त्याच्यामध्ये कव्हर केले जातील. तुमचे जे काही प्रश्न उत्तरं असतील त्याला शेवटी निश्चित वेळ दिला जाईल. प्रत्येक वेळी क्विज असेल. आता या क्विजवर नीट लक्ष द्या. मग हे क्विज काय आहे? तर त्याच्यावर मी थोडंसं फोकस करेन. त्याच्यावर मी केंद्रित करीन. मग हे क्विज म्हणजे प्रश्नोत्तर. मग प्रत्येक अध्यायाच्या शेवटी तुम्हाला एक क्विज असेल आणि त्या क्विज तुम्हाला सोडवायची की नाही हे तुमच्यावर आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय ती लिंक पाठवेन मी आणि ती तुम्हाला ग्रुपवर सगळं तुम्हाला सगळ्या प्रकारचा संपर्क साधला जाईल. सगळ्या प्रकारची माहिती शेअर केली जाईल. आणि म्हणूनच त्या ग्रुपवर तुम्हाला जी लिंक येईल
क्विज लिंक, त्या क्विज लिंकच्या माध्यमातून स्वतःला रजिस्टर करा आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं लिहा आणि मग स्वतःला तुम्ही त्याप्रमाणे मग 18 क्विज पूर्ण करून त्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळणार. जे पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट असेल त्यासाठी तुमची मर्जी. मग तुम्हाला क्विज करायची नसेल तरी कोणाची बांधिलकी नाहीये आणि मग क्विज केली नाही म्हणून पुढचं अध्ययन करता नाही येणार असंही काही नाही. कुठलीच बांधिलकी नाहीये आणि म्हणून त्याच टप्प्यावर मी तुम्हाला क्विजचा व्हिडिओ पाठवेन आणि क्विजची लिंक पाठवेन. कुठलंही काही तुम्हाला माहिती हवी असेल तर निश्चित तुम्ही संपर्क साधा आणि आत्ताही क्लास नंतर विचारू शकता. मग या पायऱ्या कशा आहेत? तर तुम्ही 18 दिवसामध्ये हा श्रद्धावान म्हणून कोर्स करता. त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊन आपण पहिली लेव्हल असते, दुसरी लेव्हल असते, तिसरी लेव्हल असते. तर कृष्ण सेवक, कृष्ण साधक, श्रीला प्रभुपाद आश्रय, श्री गुरुचरण आश्रय, हरिनाम इनिशिएशन म्हणजे हरिनामाचं कुठेतरी सुरुवात म्हणजे मग त्यांना दास दासी जे म्हटलं जातं आणि कुठेतरी त्या टप्प्याची शेवटच्या पायऱ्या आणि मग ब्राह्मण इनिशिएशन. मग हे इनिशिएशन म्हणजे दीक्षा दिली जाते. आणि मग ह्या टप्प्यापर्यंत ते अध्ययन केलं जातं. मग ज्यांना मंदिरामध्ये पूर्णपणे स्वतःला वाहून घ्यायचंय, स्वतःला तिथे पूर्णपणे डेडिकेट करायचं आहे, पूर्णपणे वाहून घ्यायचंय, त्यांनी निश्चितच या पुढच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रयत्न करायला हरकत नाही. तर असं या लेव्हल 2 आणि मग त्याच्या काय त्याचे नियम आहेत हे सगळे मी तुम्हाला निश्चितच सांगेन आणि तुम्हाला सगळी अशा प्रकारे या वेगवेगळ्या टप्पे आहेत. मग कशा प्रकारे त्याचं मग आता तुम्हाला म्हणाल तुम्ही की मी कोर्स जॉईन केलाय, मग मला पुस्तकं घ्यायची आहेत का? तर तुम्हाला पुस्तकं घ्यायची गरज नाही. तुम्हाला ई बुक पण मिळेल. तुम्हाला या लिंकवर जाऊन तुम्हाला मी ग्रुपवर पीडीएफ पण शेअर करीन. भगवद्गीता जशी आहे तशी याचं मराठी पीडीएफ तुम्हाला शेअर केलं जाईल. रोजच्या रोज तुम्हाला जे त्या दिवशीचा जो अध्याय असेल त्याचं पीडीएफ शेअर केलं जाईल. त्याचं पूर्णपणे श्लोक शेअर केले जातील आणि माझं रेकॉर्डिंग शेअर केलं जाईल. अशा या सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्रुपवर रोजच्या रोज कम्युनिकेट केल्या जातील आणि त्याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला जर ई बुक हवं असेल तर तुम्ही या साईटवर जाऊन तुम्हाला इस्कॉन थ्रू मंगलोर थ्रू तुम्हाला ही सगळी ई बुक्स तयार मिळतील आणि मग तुम्हाला जर स्वतःकडे संग्रह म्हणून पुस्तकं विकत घ्यायची असेल तर ही लिंक आहे ज्याच्यावर तुम्ही तेवढे पैसे 600 लिहिलेले आहे मग ते 600 रुपये भरून तुम्हाला 3 बुक्स म्हणजे ही सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन, परफेक्ट क्वेश्चन्स, परफेक्ट आन्सर आणि भगवद्गीता जशी आहे तशी ही वेगवेगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहे. मग तुम्हाला मराठी हवी आहे, हिंदी हवी आहे, इंग्लिश हवी आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. आणि मग त्याचं हे कॉम्बो अशी ऑफर दिलेली आहे त्यांनी आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक जपाची माळ सुद्धा, ही एक माळ असते, ती जपाची माळ तुम्हाला मोफतपणे त्याच्याबरोबर मिळते. आणि मग त्याच्याबरोबर तुम्ही ते बॅगमध्ये ठेवा किंवा कशी, मग तुम्हाला जपाचं महत्त्व तर पुढे जाऊन सांगणारच आहे. तर अशा या तुम्हाला स्वतःकडे जर एक ज्यांना शक्य आहे आणि ज्यांना खरंच इच्छा आहे त्यांनी निश्चित की भगवद्गीता आपल्या घरामध्ये असावी आणि त्याचं पीडीएफ पेक्षा एक स्वतः ते आपल्याकडे एक असावं पुस्तक तर निश्चित तुम्ही खरेदी करू शकता. हरे कृष्ण. मग हे व्हॉट्सअप काय असणार आहे तर व्हॉट्सअप हा एक आपला ग्रुप तयार केला गेला आहे. मग 2 ग्रुप्स आहेत आपल्या या आत्ताच्या बॅचचे. तर त्या 2 ग्रुप्समध्ये तुम्ही सगळेजण आहात आणि त्याच्यावरती संजना माताजी, मी, लीना माताजी आम्ही तिघी जणी तुमच्याशी निश्चित संपर्कात आहोत. मग जे काही कम्युनिकेशन केलं जाईल ते सगळं त्या ग्रुप्सवर केलं जाईल. मी आणि दोन्ही या माताजी तुमच्या संपर्कात असू. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ती ओपन केली जाणार नाही लिंक कारण ओपन करणार नाही आपण WhatsAppचा ग्रुप. परंतु दुसरं एक महत्त्वाचं मी सांगेन की व्हॉलंटियर फॅसिलिटेटर म्हणून आहेत, की जे तुमच्या प्रत्यक्ष संपर्कात असतील. प्रत्यक्ष म्हणजे कुणाला वेळेचा प्रॉब्लेम आहे का, कुणाला रजिस्ट्रेशनमध्ये कुणाला लिंक मिळाली नाही. हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही त्यांच्याशी शेअर करू शकता. आणि असा तुमच्याशी एक ना एक व्हॉलंटियर तुमच्या बरोबर तुम्हाला संपर्क साधणार आहे आणि त्याबरोबर तुमच्या संपर्कात असणार आहे. तुम्ही त्यांच्याशी 1 to 1 कम्युनिकेट करू शकता. आणि मगच त्यांना सगळे प्रॉब्लेम्स त्यांनाही सांगू शकता. आणि तुम्हाला जे काही कम्युनिकेशन मिळालं नसेल, तुम्हाला काही वाटत असेल, शंका असतील, सूचना असतील, ते तुम्ही क्लासमध्ये मला सांगू शकता. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना सांगू शकता त्याच्याबद्दल. आणि मग खूप महत्वाचं म्हणजे की खूप नैतिकता पाळणं गरजेचं आहे, की तुम्ही एक आदरपूर्वक तुम्ही आज अध्ययन या भगवद्गीतेसारख्या अध्ययनाच्या बांधावर आलेले आहात. तुमचं मन निश्चितच तितकं स्वच्छ मानतीये मी. निश्चितच श्रद्धावान तुमचं मन आहे आणि त्या श्रद्धेनेच तुम्ही आज भगवद्गीता अध्ययनाला आलेले आहात. कुठेही कुठलंही अपशब्द, कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन निश्चितच खपवून घेतलं जाणार नाही आणि मग त्याच्यावरती प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी असते. प्रत्येक ग्रुपमध्ये स्वतः प्रभूजी असतात आणि त्यांचं प्रत्येक ग्रुपवर लक्ष असतं.
असतं, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं आक्षेपार्ह वर्तन हे चालवून घेतलं जाणार नाही. आणि मग प्रत्येकाला मेसेज जे मी म्हटलं कम्युनिकेट केलं जाईल. मग त्याच्यानंतर जसं तुम्हाला म्हटलं मी संजना माताजी, लीना माताजींची नावं सांगितली. ते तुमचे ॲडमिन्स, मी प्रत्यक्ष तुमची टीचर आहे, अध्ययन शिक्षिका आहे. तर मी तुमच्या संपर्कात असणारच आहे. त्याच्यानंतर मग प्रत्येकाचं मग त्याबद्दल प्रत्येकाने काय सांगितलंय हे खूप आपण मी खोलात जात नाही, की आम्हाला त्याच्याने काय फायदा झाला. तर तुम्हाला निश्चित या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार आहे ग्रुपवरती, तेव्हा तुम्ही डिटेलमध्ये वाचा. मग हा Zoom क्लास काय आहे? मला बऱ्याच जणांनी मला पर्सनलवर पण काही शंका आल्या, की मग ज्यांना बरेच वयस्कर लोकं या ग्रुपमध्ये असतील, की ज्यांना Zoom ॲप विषयी सुद्धा माहिती नाही, कोणी त्यांना मदत करायला घरी अवेलेबल नसेल, तर त्यांनी निश्चित आम्हाला संपर्क साधा. आजचं हे सेशन सुद्धा कोणी अटेंड करू शकलं नसेल काही कारणाने किंवा काही प्रॉब्लेम्समुळे, तर तुम्हाला रेकॉर्डिंगही निश्चित शेअर केलं जाणार आहे. मग त्यासाठी तुम्ही Zoom ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या Zoom ॲपवर त्या लिंकवर तुम्ही जर डायरेक्ट लिंकवर क्रिएट केलं, तर तुम्ही Zoom ॲप असल्यावर डायरेक्ट येऊ शकता. नाहीतर Zoom ॲप थ्रू जाऊन मीटिंग आयडी आणि पासवर्ड घालून तुम्ही हे क्लास जॉइन करू शकता. मग त्याचा एक कुठेतरी नियम पाळा हो. कुठेतरी झोपून, लोळून वगैरे तुम्ही अध्ययन वर्ग निश्चितच भगवद्गीतेचं अध्ययन करताय हो. त्याच्यामुळे कुठेतरी भगवंतांच्या श्लोकांचं वाचन, पठण करताय, कुठेतरी भगवंतांचा उपदेश जाणताय. मग त्याच्यासाठी तुम्ही ती शिस्त, की तुम्हाला खरंच सांगण्याची गरज नाही, हे मुलांना सांगण्याच्या काही-काही गोष्टी आहेत. पण तरीही काही वेळेला एक फॉर्मॅलिटी म्हणून काही गोष्टी सांगितल्या जातात. मग तुमच्या क्वेरीजना निश्चितच सगळ्या तुमच्या शंकांचं निरसन केलं जाईल. कुठल्याही तुमच्या शंका मनात तशाच राहणार नाहीत. तुमचे प्रश्नांचं निश्चित सगळी उत्तरं दिली जातील. तुम्ही मेसेज करा, तुम्ही माझ्याशी सुद्धा डायरेक्ट संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हॉलंटियर चॅट सिस्टम आहे, सपोर्ट सिस्टम, जी तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना चॅट म्हणून एक लोगो येतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तिथेही माहिती घेऊ शकता. त्याच्यानंतर वेबसाईट आहे आपली, ज्याची तुम्हाला पूर्णपणे मी सैर करवेन किंवा मग कशाप्रकारे आपण Facebookवर आहोत, Instagramवर आपण सोशल मीडियातर्फे पण आपण किती संपर्कात आहोत. आणि मग अगदी सर्वात शेवटी नाही कोणाशी कॉन्टॅक्ट, तर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींनी त्यांचं Gmail पण शेअर केलेलं आहे, की तुम्हाला कोणीही काही तुमच्या असं होणारच नाही. कारण मी तुम्हाला तो शब्द देते माझ्या वर्गामधल्या कुठल्याही, की ह्या ज्या आपल्या मराठीच्या सगळ्या बॅचसाठी तोच प्रयत्न आहे, की हे भगवंतांसाठी आपण करतोय. ही सेवा आहे हो. मग त्या सेवेमध्ये कुठे त्रुटी नको. जसं आपण आपली गोष्ट करताना कसं, "अरे हे घेतलंय का? अरे ते घेतलंय का? अरे तुला बाहेर पडायचंय, मग पैसे बरोबर घेतलेस, मग हे घेतलंय." जसं आपण स्वतःला परफेक्ट आपली गोष्ट करतो, त्याच प्रकारे त्या जबाबदारीने सगळ्या गोष्टी करणं हे तितकंच महत्वाचं आहे. आणि हे तर भगवंतांचा उपदेश. हा उपदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तो निश्चितच कुठेही त्रुटी नसलेलाच असेल वर्ग. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. त्यानंतर मग हे डोनेशन, हे जे इस्कॉनचे सगळं जे माध्यम आहे, हे पूर्णपणे अनेक देणग्यांवर चालू आहे. अनेक प्रकारच्या देणग्या, मग स्वेच्छेने, कुठलीही सक्ती नाहीये तुम्हाला. हे वर्ग मोफत आहेत, की तुम्ही आत्ताचा वर्ग मोफत करा, पुढचेही वर्ग, पुढचेही तुमचे वर्ग, तुम्हाला जाणून घ्यायचंय गीतेविषयी, पुढे अजून पुस्तकं वाढतात. मी स्वतः पुढच्या टप्प्यावर अजूनही शिकतीये 3ऱ्या पातळीवर, की ज्याच्यामध्ये नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, नेक्टर ऑफ डिव्होशन आणि अनेक अजून ईशोपनिषद, जे आपल्या अनेक या वेदांची माहिती दिलेली आहे, वेदांत सूत्रांची माहिती दिली आहे, त्याची माहिती घेण्यासाठी तुम्हाला सगळं मोफत आहे. मग कुठली सक्ती नाहीये तुमच्यावर. तुम्ही इतके धरा, इतके करा, पण तुमच्या स्वेच्छेने. तुम्हाला मनामध्ये तुम्हाला जे शक्य आहे, ते तुम्हाला आर्थिकदृष्ट्या जे शक्य आहे, जे मानसिकदृष्ट्या तुम्हाला स्वतःला जाणवतंय, त्या दृष्टीने तुम्ही निश्चित देणगी देऊ शकता. मग या देणगीसाठी वेगवेगळ्या, आणि प्रभूजींचं एक सुंदर स्वप्न आहे, ज्याचं मंदिर आता ते बांधतायत मंगलोरला, नवीन मंदिर, आणि ज्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. 24 पर्यंत निश्चित त्याचं कन्स्ट्रक्शन, आणि ते इतकं सुंदर प्रकारे बांधलं जातंय देऊळ, की ज्याच्या माध्यमातून अनेक अध्ययन वर्ग सुरू करणार आहेत प्रभूजी, आणि अनेक जागोजागी, की खूप कानाकोपऱ्यापर्यंत त्यांचा पोहोचायचा, जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आणि पोहोचायचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. अशा या त्यांच्या उपक्रमाला कुठेतरी तुम्हाला जर मदत करायची असेल, तर त्यासाठी निश्चित तुम्ही देणगी देऊ शकता. मग कुठल्याही चुकीच्या गोष्टींना तुम्ही भुलू नका. तुम्हाला कुठेतरी इस्कॉन राधा गोविंद कडूनच तो मेसेज आलाय की नाही, हे निश्चितपणे खात्री करून घ्या, आणि ते तुम्ही ग्रुपवर सुद्धा टाकू शकता. पण कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या माध्यमांना भुलू नका. मग खात्रीचं बँक अकाउंट आहे. सगळी गोष्ट, की तुम्हाला दिल्यानंतर लगेच 24 तासामध्ये तुम्हाला त्याची रिसीट इस्कॉन बंगलोरकडनं येते, आणि सगळं व्यवस्थित पद्धतशीर प्रमाणे केलं जातं. त्यामुळे त्याच्यात तुम्ही शंकाच बाळगू नका. मग कशाप्रकारे आपण या वेबसाईटची एक छोटीशी टूर करणार आहोत. मग ही आपली वेबसाईट असणार आहे इस्कॉन बंगलोरची, जी मी मगाशी सांगितलं, www.iscon
www.ecom आणि त्याच्यावर जाऊन तुम्हाला या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. मग आपण Facebookवर आहोत, Instagramवर आहोत. या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांशी संपर्कात आहोत. मग कशाप्रकारे या 18 दिवसाच्या कोर्सची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली, की WhatsApp थ्रू, Facebook थ्रू किंवा तुमच्या मित्र-मैत्रिणी, नातेवाईक, आप्त यांच्यापर्यंत आपण या सगळ्या माध्यमातून ही माहिती पोहोचवत असतो. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं क्विझसाठी मी तुम्हाला लिंक पाठवणार आहे. त्याप्रमाणे तुम्ही क्विझ जॉइन करा आणि रोज क्विझ सोडवा. आणि मग तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि मग हा आपले मंत्र आहेत काही सुरुवातीचे जे मी प्रार्थना म्हटली, नंतर पंचतत्व मंत्र ज्याचा आपण हळूहळू पुढे जाऊन बघणारच आहोत. ह्या सगळ्या मंत्रांविषयी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण एक संकल्प करणार आहोत, जो सगळ्यांनी मनातल्या मनात माझ्याबरोबर म्हणायचा आहे. मग तो म्हणायचा आहे तो मी मराठीत म्हणते, याचा अर्थ पूर्णपणे मराठीत म्हणून, की मी सातत्याने 18 दिवसाचा हा भगवद्गीतेचा अध्ययन वर्ग न चुकता रोज उपस्थित राहणार आहे. आणि मी असा संकल्प करतोय, मी या श्री राधा गोविंद यांच्या आशीर्वादाने असा संकल्प करत आहे, की मी न चुकता 18 दिवसांच्या या अध्ययन वर्गामध्ये निश्चितपणे उपस्थित राहील. असा संकल्प प्रत्येकाने आपल्या मनाशी करायचा आहे. आपलं मन हे प्रत्येकाला ग्वाही देणारं असतं हो शेवटी. मी तुम्हाला कितीही सांगेन हो, मी तुमच्या अगदी तोंडापर्यंत पोहोचवीन तो एखादी घास किंवा कोणीही तुम्हाला अगदी एखादी गोष्ट घास तोंडापर्यंत आणून देईल, पण शेवटी तो खायचा आहे कोणासाठी हो? तो खायचा आहे तुम्ही तुमच्यासाठीच. याच्यातनं जे काही होणार आहे ते तुमचाच फायदा होणार आहे. हे जे काही तुम्ही करता आहात ते स्वतःला ज्ञान मिळवण्यासाठी आणि तुमच्या आणि हे जेव्हा तुम्हाला स्वतःला कळेल तेव्हा निश्चितच तो संकल्प तुम्ही मनापासून कराल. मग त्याच्यासाठी कोणा इतरांच्या ग्वाहीची गरज नाहीये. आणि मग कॉमन क्वेश्चन्स आहेत हो याच्यावर लोकांचे खूप, की मग कशाप्रकारे मी बऱ्याच वेळेला मला हा फ्री कोर्स आहे, पण मग मी हे पुस्तकं कशी विकत घेऊ शकेन? तर याच्यासाठी तुम्हाला पैसे जसं मी म्हटलं, की देणग्या आहेत. तशा प्रकारे या पुस्तकांच्या माध्यमातून कारण आपल्याला शिक्षण मोफत दिलं जातंय. अध्ययनाचे क्लासेस हे सगळे मोफत आहेत. पण कुठेतरी तुमची मग ई-बुक्स पण तुम्हाला मोफत आहेत. पण तुम्हाला स्वतःला विकत घ्यायचं असेल तर निश्चितच त्याच्यासाठी तुम्हाला किंमत मोजायला लागेल. मग त्याच्यानंतर सर्टिफिकेट म्हणजे काय? मग प्रत्येकाला बांधिलकी आहे का त्याच्याविषयी? हे सगळे प्रश्न आहेत. मग तुम्हाला कुठलीही बांधिलकी नाही. तुम्हाला सर्टिफिकेट हवं असेल, मात्र त्यासाठी तुम्ही क्विझ सोडवल्या पाहिजेत रोजच्या रोज. आणि मला खात्री आहे, की आपण इतकं छान अध्ययन करतो, की ज्याच्यात मला प्रयत्न असतो, की तुमच्याशी संपर्क पण साधायचा आणि त्या संवादामध्ये निश्चित तुम्हाला तो अध्याय पूर्ण कळेल याची मी खात्री करून देईन तुम्हाला आणि याचं मी निश्चितच काळजी घेत असते. आणि मग त्याचा मला उपयोग काय आहे या सर्टिफिकेटचा? तर एक तुमच्याकडे असणारं हे कलेक्शन हो, त्याचा उपयोग हा तुम्ही जाणायचा आहे. मग तुम्ही ते प्रत्येक वेळी बघून तुम्हाला पुढच्या टप्प्यावर जायचंय का? तुम्हाला त्या संदर्भात काय करायचं हे निश्चित तुम्ही ठरवायचं आहात. मग व्हिच लेव्हल ऑफ डिफिकल्टी एक्झाम म्हणजे कुठल्या प्रकारची मग तुम्हाला कुठल्या प्रकारची याच्यामध्ये अडचण येऊ शकते आणि तुम्हाला हे क्विझ सोडवताना अडचण येण्याची गरज नाही आणि तुम्ही कितीही वेळा ते क्विझ देऊ शकता. मग तुम्हाला वाटलं तुम्हाला 80% मिळाले, तर तुम्ही परत एकदा द्या 100% मिळेपर्यंत, की ज्याच्याने काय होणार आहे, की ज्याच्याने तुमचंच ज्ञान कुठेतरी पक्कं होणार आहे आणि तुम्हाला एक अध्ययनाची गोडी वेगळ्या पद्धतीने लागणार आहे. मग मी इंटरनेट मला माहिती नाहीये, Zoom माहिती नाहीये, तर मला गाईडन्स मिळेल. येस, आम्ही इथे बसलेलो आहोत आणि निश्चित तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तुम्हाला ज्या काही शंका आहेत, तुमचा व्हॉलंटियर फॅसिलिटेटर जसं मी म्हटलं, की तो तुमच्या संपर्कात सदैव असणार. आजच्या दिवसापासून ते 18व्या दिवसापर्यंत तुमच्या संपर्कात असणार आहे आणि त्यांना तुम्ही निश्चितपणे काहीही प्रश्न सांगू शकता. मग मी कधीही भगवद्गीता अटेंड केलेला नाहीये, तर मला भगवद्गीता कळेल का? हो, निश्चित कळेल. मी माझ्यावरून सांगते. मी आज तुमच्या भगवंतांच्या कृपेने मी हा अध्ययन वर्ग शिकवतेय तुम्हाला आज भगवंतांचा गीतेचं ज्ञान देतेय. मी 20 साली 2 वर्षापूर्वी तुम्ही मला विचाराल, मी 2020 पासून मी इस्कॉनशी निगडीत आहे आणि कुठेतरी भगवद्गीता 15 वर्ष माझ्या घरामध्ये होती. परंतु ती मला कळेल की नाही मी एक मनामध्ये खूप होतं की मला वाचायची आहे आणि मला जाणून घ्यायचंय. पण योग आला नव्हता बघा. परंतु कुठेतरी जेव्हा मी हा वर्ग नामनिष्ठ प्रभूंचा स्वतः मी तो वर्ग जॉइन केला आणि जेव्हा त्यांनी स्वतः ते अध्ययन त्यांनी शिकवली भगवद्गीता, त्या दिवशी मी भगवद्गीता बाहेर काढली आणि कुठेतरी आपण येस
आता आपण गीता वाचू शकू, आपल्याला गीता कळेल, ही माझ्या मनाची खात्री झाली. ही मी निश्चित तुम्हाला सांगते, तुम्हालाही तसंच वाटेल. कारण कुठेतरी शंका बाळगू नका, आपल्याला संस्कृत येत नाहीये, भगवद्गीता समजणार नाही, मी कसं पुढे जाऊ, काळजी करू नका. निश्चित तुम्हाला सगळं समजेल. आम्ही इथे मार्गदर्शन करायला आहोत. आणि म्हणूनच मी कधीही कुठल्याही आध्यात्मिक गोष्टीचा विचार केला नाहीये. त्यांना लीव्ह नको. प्लीज तुम्ही सोडू नका. मी ज्याचं उत्तर पहिल्यांदा पण दिलं, की 1 अध्याय, 2 अध्याय, 3 अध्याय, 4 अध्यायावरनं तुम्हाला नक्कीच कल्पना येणार नाही. तुम्ही जेव्हा पूर्ण 18वा अध्याय म्हणजे या गीतेचं सार आहे हो. जसा मूव्हीचा ट्रेलर असतो ना, तसा हा सिनेमाचा ट्रेलर असारखा भगवद्गीतेचं सगळं सार आहे, की ज्याच्यामध्ये अर्जुनाचे प्रश्न अजूनही संपत नसतात आणि तुम्हाला आपल्याला मिळणारा उपदेशही कुठेही खंडित होत नाही. आणि म्हणूनच त्या 18व्या दिवसाच्या टप्प्यापर्यंत निश्चित जाण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडून काहीही तुम्हाला कमी पडत असेल तर निश्चित तुम्ही काही तुमचे सल्ले किंवा तुम्हाला जे काही वाटत असेल मनामध्ये, तर तुम्ही निश्चित सांगा, की "माताजी आम्हाला हे कळलं नाही, आम्हाला हे सांगा, आम्हाला अध्ययन वर्गामधलं हा भाग कळला नाही." निश्चित विचारा. प्रयत्न असेल, फक्त वेळेअभावी. तेवढा वेळ आत्ता सुद्धा मी थोडी फास्ट जात असेन कदाचित, कारण मला पहिला अध्याय कुठेतरी सुरू करायचा आहे. आणि का आपल्याला सुरू करायचं आहे? कारण ह्या इंट्रोडक्शनवर मला खूप वेळ नाही घालवायचा आहे. आणि मग तुम्ही टीचर्सना विचारू शकता, त्याच गोष्टी परत आहेत. मग त्याच्यावर कुठलेही रिस्ट्रिक्शन नाहीयेत. तुम्हाला ह्या गोष्टींविषयी तुम्हाला हा वर्ग मग कुठल्याही धर्माचे लोक हे जॉइन करू शकतात हो. मग हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख कुठलेही कोणा भगवद्गीताच्या उपदेशाचा खजिना हा सगळ्यांना खुला आहे. कोणाही फक्त मनात श्रद्धा असू द्या. मला भगवद्गीता जाणून घ्यायची आहे इतकी एक तीव्र इच्छा मनात असणं खूप गरजेचं आहे. तरच पुढे जाऊ शकेल. ती इच्छा, ती निष्ठा आणि तो मार्ग दाखवण्यासाठी त्या मार्गावरती येताना नीट विचार करून आणि मग निश्चितच तुम्ही पुढे जाल. पुढे कुठलीही बांधील, कुठलीही तुम्हाला बंधन नाही त्याच्यासाठी. आणि एवढं संपवून मी ह्या इंट्रोडक्शन म्हणजे या ओरिएंटेशनचा इथे समाप्त करते. आपण कुठेतरी पहिल्या चॅप्टरला आज सुरू करणार आहोत. मला एकच मिनिटं द्या. मी ती स्क्रीन शेअर करते पहिल्या अध्यायाची आणि याविषयी काही तुम्हाला शंका असतील, प्रश्न असतील, तर मी तुम्हाला शेवटी निश्चित अनम्यूट करते आणि आपण संपर्क साधूया. मला 1 मिनिट द्या. मी स्क्रीन शेअर करते. ही स्क्रीन स्टॉप करते. हं. मी जरा हे रेकॉर्डिंग थांबवते आणि मग आपण पुन्हा रेकॉर्डिंग सुरू करू.